नेहमीच्या भाजी पोळी व्यतिरिक्त काहीतरी चटपटीत खायचं असेल तर हे दोन पदार्थ नक्की ट्राय करून बघा। एक आहे पेरूची चटणी आणि मसाला भाकरी। भाकरी आपण हिवाळ्यात तसं आवडीने खातो, पण या प्रकारे चटपटीत भाकरी केली तर लहान मुलेही आवडीने खातील। आणि सध्या पेरू भरपूर आहेत, त्याच्यामुळे पेरूची चटणी अगदी मस्त कॉम्बिनेशन आहे, नक्की ट्राय करून बघा। मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून सालं काढून घेतले, त्यात 2 चमचे तीळ टाकून थोडंसं जाडसर वाटून घ्या। आपण मसाला तयार करणार आहोत याचा, जसं चटणी करतो शेंगदाण्याची वगैरे त्याच प्रकारे। आणि 1 हिरवी मिरची घेतली। हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे थोडंसं जाडसर वाटल्यानंतर लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर टाकायची आहे। हे काश्मीरी लाल मिरची आहे, थोडीशी कमी तिखट असते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ कमी जास्त करू शकता। कोथिंबीर टेस्ट छान येते आणि हा मसाला थोडासा ओलसर होतो। हा पहा मस्त चटणी ही तयार झालेली आहे। आता आपण भाकरी करून घेऊया। भाकरीचं पीठ, ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलं आहे। आता घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं या प्रकारे। पीठ तळहाताने दाबून मळा, म्हणजे छान भाकरी होईल आणि भाकरी फुटणारही नाही। आता थोडं थोडं खाली पीठ लावून भाकरी थापून घ्या, जसे किनारे असे पाटल्यासारखे होतात त्याला आपण असं जोडून घेऊया, म्हणजे ज्वारीची भाकरी जेव्हा तव्यावर टाकू आपण तेव्हा तुटणार नाही। हलक्या हाताने तव्यावर सोडून घेऊया आणि वरतून लगेचच आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे। जसं आपण नेहमीची ज्वारीची भाकरी करतो त्याच प्रकारे। ज्वारीच्या भाकरीच्या ऐवजी तुम्ही बाजरीची भाकरी केली तरीही त्याची छान टेस्ट येते, कारण हिवाळ्यामध्ये ज्वारीची किंवा बाजरीची भाकर जास्त खाल्ली जाते। आता दोन्ही साईडनी आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे, जसं आपण नेहमीची भाकरी भाजतो त्याच प्रकारे। आणि नंतर वरतून मसाला लावून घ्यायचा आहे। 2 चमचे ही मी चटणी घेतली आहे, त्याच्यावर 1 चमचा तूप टाकून घेऊया। तुपाने ही छान मसाला भाकरीला चिटकूनही राहील आणि थोडंसं कमी तिखट होईल आणि खायलाही पौष्टिक असं भाकरी आपली मसाला तयार झालेली आहे। आता आपण पेरूची चटणी करून घेऊया। पेरूच्या बिया काढून घेतल्यात, 1 हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण, चवीनुसार मीठ आणि हे आता मिक्सरला फिरून घ्या। मस्त अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।